नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद मागाडी. आज थोडा वेगळा फिटनेस प्रकार तुमच्या पुढे घेऊन येत आहे. जसे की आपल्याला माहिती आहे, काळाच्या ओघात बरेचसेच खेळ लुप्त झाले. त्यातल्याच काही खेळांना उजाळा देण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. चला तर मग आज आपण लगोरी हा खेळ पाहू. Yes, good. Die. Chalo, next.
वाजत टाळ्या.